नमस्कार भावनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल संघर्ष एडिटरमध्ये आणि मी संघर्ष। तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त बॅनर डिझाइन करणार आहोत। तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा। जी फाईलचा पासवर्ड व्हिडिओमध्ये दिला आहे आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राइब करा, त्यासोबत बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून मी जेव्हा केव्हा नवीन व्हिडिओ टाकेल त्याची सर्वात पहिले नोटिफिकेशन तुम्हाला कळेल। आणि भावांनो, जर तुम्ही आतापर्यंतही आपल्या इंस्टाग्राम आयडीला फॉलो केले नसेल तर या ठिकाणी नक्की फॉलो करा। आपल्या इंस्टाग्राम आयडीला लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्या ठिकाणी तुम्ही आपल्या इंस्टाग्राम आयडीला फॉलो करा। आणि भावांनो, जर तुम्हाला काही बॅनर एडिटिंग किंवा व्हिडिओ एडिटिंगमध्ये कुठलाही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही आपल्या इंस्टाग्राम आयडीला मेसेज करू शकता, मी तुम्हाला नक्की रिप्लाय देईल। तर भावांनो, तुम्ही या ठिकाणी नक्की मेसेज करा, मी तुम्हाला नक्की रिप्लाय देईल। आणि फॉलो करा आपल्या इंस्टाग्राम आयडीला। आणि भावांनो, जर तुम्हाला डेली बॅकग्राऊंड आणि PNGs लागत असतील तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन व्हा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्या ठिकाणी तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन। आणि भावांनो, या व्हिडिओचं लाईक टार्गेट आपण 100 ठेवलं आहे, तर 100 लाईक नक्की कंप्लीट करा। सर्वांनी एक लाईक मारा मित्रांनो, आणि कमेंटसुद्धा करा। आणि भावांनो, आपल्या व्हिडिओला स्टार्ट करूया। तर भावांनो, तुम्ही सर्वप्रथम या ठिकाणी पिक्सार्ट ॲप ओपन करून घ्या। जर तुमच्याजवळ पिक्सार्ट ॲप नसेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्या ठिकाणी तुम्ही पिक्सार्ट ॲप डाउनलोड करून घेऊ शकता। तर मित्रांनो, पिक्सार्ट ॲप ओपन झाल्याच्या नंतर या ठिकाणी प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे। आणि मी जे तुम्हाला बॅकग्राऊंड दिलं आहे भावांनो, ते सर्वप्रथम आपल्याला ते बॅकग्राऊंड या ठिकाणी ॲड करून घ्यायचं आहे। तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता बॅकग्राऊंड एकदम HD क्वालिटीमध्ये मी दिलं आहे तुम्हाला, तर तुम्ही पण यूज करू शकता मटेरियल डाउनलोड करून। आणि भावांनो, व्हिडिओ पूर्णच बघा। जीपाईलचा जो पासवर्ड आहे तो व्हिडिओमध्ये दिला आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, कुठे स्किप करू नका। त्यानंतर भावांनो, ॲड फोटोवर क्लिक करायचं आहे आणि आपल्याला छत्रपती संभाजी महाराज यांची PNG फोटो आपल्याला या ठिकाणी ॲड करायचे आहे। तर भावांनो, तुम्ही बघू शकता या ठिकाणी फोटो ॲड केला आहे मी, तर याला थोडं क्रॉप करून घ्या भावांनो, साईडनं व्यवस्थितपणे। त्यानंतर राईट करा। त्यानंतर भावांनो, फोटोला थोडं आपल्याला मोठं करायचं आहे व्यवस्थितपणे आणि या ठिकाणी सेट करून घ्यायचं आहे। तर बघू शकता आपला फोटो या ठिकाणी सेट झाला आहे। त्यानंतर परत भावांनो, आपल्याला ॲड फोटोवर क्लिक करायचं आहे आणि मी एक तुम्हाला या ठिकाणी टेक्स्ट दिला आहे मित्रांनो, टेक्स्ट PNG, तर आपल्याला या ठिकाणी ॲड करायचं आहे। तर टेक्स्ट PNG ॲड करून घ्या मित्रांनो तुम्ही पण। त्यानंतर भावांनो, यालासुद्धा थोडं क्रॉप करून घ्या व्यवस्थितपणे। त्यानंतर भावांनो, राईट करून घ्या, या ठिकाणी क्रॉप केल्याच्यानंतर या ठिकाणी आपल्याला सेट करून घ्यायचं आहे भावांनो। तर आपलं टेक्स्ट आणि PNG फोटो या ठिकाणी सेट झाला आहे भावांनो। त्यानंतर आपल्याला ॲड फोटोवर क्लिक करायचं आहे आणि जो आपला शुभेच्छुकचा फोटो आहे तो आपल्याला या ठिकाणी ॲड करून घ्यायचा आहे। तर मित्रांनो, फोटो ॲड झाला आहे, तर थोडं फोटोला आपल्याला क्रॉप करून घ्यायचं आहे भावांनो। क्रॉपवर क्लिक करा आणि व्यवस्थितपणे क्रॉप करून घ्या। त्यानंतर या ठिकाणी आपल्याला सेट करून घ्यायचा आपला फोटो। तर भावांनो, आपला फोटो या ठिकाणी सेट झाला आहे व्यवस्थितपणे, पाहू शकता। त्यानंतर परत आपल्याला ॲड फोटोवर क्लिक करायचं आहे आणि मी एक तुम्हाला PNG टेक्स्ट दिला आहे भावांनो, तो आपल्याला या ठिकाणी ॲड करून घ्यायचा आहे। तर यालासुद्धा व्यवस्थितपणे या ठिकाणी सेट करून घ्या। तर या ठिकाणी तो सुद्धा टेक्स्ट आपला सेट झाला आहे व्यवस्थितपणे। त्यानंतर भावांनो, मी एक तुम्हाला खालची शुभेच्छुकची पट्टी दिली आहे भावांनो, न्यू स्टाईलमध्ये एकदम, ते आपल्याला या ठिकाणी ॲड करून घ्यायचे आहे। तर बघू शकता एकदम कडक न्यू स्टाईलमध्ये भावांनो। तर या ठिकाणी आपली नेम प्लेटची पट्टीसुद्धा ॲड झाली आहे। तर त्यानंतर ॲड फोटोवर क्लिक करायचं आहे आणि जो आपलं शुभेच्छुकचं नाव आहे तो आपल्याला या ठिकाणी ॲड करून घ्यायचं आहे। आणि भावांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून मी जेव्हा केव्हा नवीन व्हिडिओ टाकेल त्याची सर्वात पहिले नोटिफिकेशन तुम्हाला कळेल। भावांनो, व्यवस्थितपणे सेट करून घ्या। भावांनो, डिझाईन कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा। आणि जर तुम्हाला दुसऱ्या कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ पाहिजे असेल तर त्यावर आपण व्हिडिओ नक्की करू, कमेंटमध्ये नक्की सांगा। तर मित्रांनो, डेट PNG ॲड करून घ्या आणि व्यवस्थितपणे या ठिकाणी आपल्याला सेट करून घ्यायचे आहे डेट PNG सुद्धा। तर मित्रांनो, या ठिकाणी आपली डिझाईन रेडी झाली आहे। तर आपल्याला या ठिकाणी लोगो ॲड करायचा आहे मित्रांनो, मेन म्हणजे ॲड फोटोवर क्लिक करा आणि जो तुमचा लोगो आहे तो लोगो तुम्ही या ठिकाणी ॲड करून घ्या भावांनो। तर लोगो ॲड झाला आहे भावांनो, तुम्ही बघू शकता या ठिकाणी व्यवस्थितपणे सेट करून या ठिकाणी ठेवायचा आहे भावांनो। जास्त मोठा पण करू नका, थोडी ऑपॅसिटी कमी करायची त्याची लोगोची। आणि त्यानंतर भावांनो,
त्यानंतर आपल्याला आपली डिझाईन रेडी झाली आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी डनवर क्लिक करायचं आहे. आपली डिझाईन रेडी झाली आहे मित्रांनो, डन करून टाका. त्यानंतर भावांनो ड्रॉ टूल्सवर क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी आपल्याला भावांनो लेअरवर जायचं आहे. थ्री डॉटवर क्लिक करून मर्ज करा. त्यानंतर भावांनो इरेजवर क्लिक करा. साईज 1 ठेवा. ऑपेसिटी 100 सेट करून घ्या आणि व्यवस्थितपणे 500% पर्यंत आपल्याला या ठिकाणी मर्ज करून इरेज मारायचा आहे भावांनो, झूम करून. थोडी क्वालिटी इन्क्रीज होती मित्रांनो आपल्या बॅनरची. त्यानंतर भावांनो या ठिकाणी सेव्ह इमेज करून टाका. तर इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद भावांनो. आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि भावांनो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंट करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. तर भावांनो भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत घरीच राहा, सुरक्षित राहा, काळजी घ्या.